आपणा सर्वांचे या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण समलंब चौकोन, समद्विभुज समलंब चौकोन तसेच त्यांची वैशिष्ट्ये समजून घेऊ. आत्तापर्यंत आपण भूमितीमध्ये बहुभुजाकृती तसेच त्याचे प्रकार, चौकोन तसेच चौकोनाच्या कोनांच्या बेरजेच्या गुणधर्मांबद्दल शिकलो आहोत. तुम्ही या आकृत्या ओळखू शकता का? शाबास, या सर्व आकृत्या चौकोन आहेत, ज्यामध्ये ही पिवळी आकृती एक आयत तर लाल आकृती एक चौरस. परंतु आपल्याला या गुलाबी रंगाच्या आकृतीबद्दल माहीत नाही. तर चला आज एकत्र मिळून या आकृतीबद्दल जाणून घेऊयात. जर आपण लक्ष दिले तर या आकृतीमध्ये बाजूंची एक जोडी समांतर दिसेल. बाणाचे चिन्ह समांतर रेषांना दर्शवते. आपण यांना समांतर का म्हणालो ते पाहूयात. जर आपण छोट्या समांतर बाजूंच्या बिंदूपासून लंब काढला तर आपण पाहतो की हे लंब समान लांबीचे आहेत, म्हणजेच यांची लांबी समान आहे, म्हणून या आकृतीला समलंब चौकोन म्हटले जाते. या आकृतीमध्ये बाजूंची एक जोडी समांतर व दुसरी जोडी असमांतर असते. तुम्ही या आकृत्यांमधून समलंब चौकोन ओळखू शकता का? निळी आकृती जर आपण पाहिली तर हा एक असा चौकोन आहे ज्यामध्ये बाजूंची एक जोडी समांतर आहे, म्हणून ही आकृती एक समलंब चौकोन आहे. चला आता या तपकिरी आकृतीवर चर्चा करूया. यामध्ये आपण पाहतो की बाजूंची कोणतीही जोडी समांतर नाही, म्हणून हा समलंब चौकोन होणार नाही. या हिरव्या आकृतीमध्ये बाजूंची एक जोडी समांतर दिलेली आहे, परंतु जर तुम्ही लक्ष दिलेत तर असे आढळेल की हा एक चौकोन नाही. जेव्हा की आपण समलंब चौकोनाच्या व्याख्येनुसार जाणतो की समलंब चौकोन एक असा चौकोन असतो ज्यामध्ये बाजूंची एक जोडी समांतर असते, म्हणून ही आकृती समलंब चौकोन नाही. ही केशरी आकृती एक समलंब चौकोन आहे कारण आपण पाहू शकतो की या चौकोनामध्ये बाजूंची एक जोडी समांतर आहे. तुम्हा सर्वांना आता समलंब चौकोन ओळखता येईल अशी आशा आहे. चला आता आपण समलंब चौकोनाच्या गुणधर्मांवर चर्चा करूयात. जसे की आपण समलंब चौकोनाच्या व्याख्येनुसार जाणतो की समलंब चौकोनाच्या बाजूंची एक जोडी नेहमी समांतर असेल, जो की याचा पहिला गुणधर्म आहे. आपण मागील व्हिडिओ पासून जाणतो की एका चौकोनाच्या चारही आतील कोनांच्या मापांची बेरीज 360 अंश असते आणि समलंब चौकोन देखील एक चौकोन आहे, म्हणून समलंब चौकोनाच्या चारही आतील कोनांच्या मापांची बेरीज 360 अंश असेल. अशाच प्रकारे समलंब चौकोनाच्या चारही बाह्य कोनांच्या मापांची बेरीज देखील नेहमी 360 अंश असेल. समलंब चौकोनाचा एक महत्त्वाचा गुणधर्म हा देखील आहे की एखाद्या समलंब चौकोनाच्या असमांतर बाजूंच्या जोडीत कोणत्याही बाजूवर तयार होणाऱ्या संलग्न कोनांची बेरीज 180 अंश असते. चला आता एका विशेष समलंब चौकोनाबद्दल जाणून घेऊयात. जर एखाद्या समलंब चौकोनाच्या असमांतर बाजू समान लांबीच्या असतील तर अशा समलंब चौकोनाला आपण समद्विभुज समलंब चौकोन म्हणतो. समद्विभुज समलंब चौकोनाचे एक प्रमुख वैशिष्ट्य हे आहे
की समद्विभुज समलंब चौकोनात समांतर बाजूंच्या जोडीमध्ये एखाद्या बाजूवर तयार होणारे संलग्न कोन नेहमी एकरूप असतात. अशा प्रकारे आपण म्हणू शकतो की कोन एक कोन दोनच्या समान असेल, तसेच कोन तीन कोन चारच्या समान असेल. आज या व्हिडिओमध्ये आपण समलंब चौकोनाचा अर्थ, समलंब चौकोन आकृत्या ओळखणे, समलंब चौकोनाचे गुणधर्म, समद्विभुज समलंब चौकोनाची व्याख्या तसेच त्याचे वैशिष्ट्य शिकलो. पुढील व्हिडिओमध्ये यावर आधारित काही उदाहरणे पाहू.